काय तू आता मग डोक्यामध्ये प्लॅन आहे? समजा लोकांनी संधी दिली तर याबाबत काय करणार आहे? नक्कीच माझं ध्येय आहे की आपल्या जी आत्ता जी मुलं इथे थांबली आहेत, ज्यांचं आताचं शिक्षण कंप्लीट झालंय, त्यांना ह्या संध्या उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. बरं. मग त्यांना रत्नसिंधू योजना आहे, हो. त्याच्या माध्यमातून त्यांना नॉलेज दिलं पाहिजे की बाबा तू या योजनेतनं तुझ्या घरात तू होमस्टे चालू करू शकतोस. आज मी बरीचशी आपल्याकडे घरं बघितल्यात, घरांच्या रचना असतात की आपल्याकडे स्लॅबची घरं आहेत आणि त्याच्या वरचा मजला नुसत्या रूम बांधून ठेवल्यात, पण त्या रूमचा उपयोग कसा केला पाहिजे याचं नॉलेज त्या मुलांना दिलं पाहिजे. तू रोजचे पैसे त्यातनं कसे कमवू शकतोस. आज तू मुंबईत, माझ्या गावातली माझे नातेवाईक म्हणा किंवा माझ्या चुलत भाऊ असतील माझे, ते सगळे मुंबईत आज काम करतायत. मुंबईत 15,000ची नोकरी करतात, त्यात 5,000 रुपये भाडं, त्यांचा मेसचा जेवणाचा खर्च, इतर त्यांचं ट्रॅव्हलिंग वगैरे सगळं करून त्या मुलाच्या हातात किती पैसे राहत असतील. पण तोच जर इथे राहिला आणि त्यांनी पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं जर विचार करून इथे जर कुठला उद्योग सुरू केला, मग तो काही असो, एखादी खानावळ असू देत घरगुती, त्याच्यानंतर तुमच्या घरात होमस्टे असेल, हे जर चालू केलं तर किती रोजगार मिळू शकतो हे मी मालवणला राहून बघितलंय. मी स्वतः मालवणला करारावर हॉटेल घेऊन चालवलेलं आहे. दुर्दैवाने लॉकडाऊन आला आणि त्या विषयातनं मी बाहेर पडलो, पण मी स्वतः माझ्या घरात होमस्टे चालू करण्याचं माझं काम चालू आहे. मी लवकरच ते चालू करणार आहे आणि ते बघून माझ्याबरोबरची 4 मुलं जर तसा व्यवसाय करू इच्छित असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ देणारा माणूस त्या ठिकाणी पाहिजे.